हो लांबा ना, आमचं आहे ना भाई. आमचं आहे ना, आमचं तुम्ही खाल्लं ना. पिल्लू बघा काय केलंय डिश मध्ये. रे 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 काय केलंय हे? तारगोळ्याचं पाणी काढून टाकलं पण. हा फोडली देव आहे बाप्पा. भाई. तुम्ही तो फोडला भाई. बाय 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 बाय. बाय बाय बाय. काय लुक येतोय भाई. इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. एक नंबर एक नंबर. तर मित्रांनो शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, सगळं सगळं सगळं. तर तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये. कधीही अचानक काही होऊ शकतं आपल्या ब्लॉगमध्ये, माहिती आहे ना. हां, तर ब्लॉग बघायचा. तर स्वागत आहे कोकणीत सुयोग्या तुमच्या लाडक्या चॅनलवर. तर हे बघा सकाळ सकाळ काय चालू आले, कुरुम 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 कुरुम. एक तो बनताय बाय. हां तर आज काय विशेष वेगळं, अजून कुठला कंटेंट शूट, त्याच्यामध्ये धमाल मस्ती एन्जॉयमेंट बघा. ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसवरून आलं भेटू. काल ऑफिसमध्ये काम होतं. आम्हाला गावाला आंबे खायला जायचे. तर आंबेच नाही गावाला राहिले. तर बघू आज काय. काजू खाल्ले ना आपण शिमग्याला. अरे शिमग्याचे काजूचा ब्लॉग बघा जाऊन, मजा आली काजू काढायला ना पिल्लू. तर ऑफिसला काम होतं. आज जरा बघूया ऑफिसमध्ये आपण थोड्या दिवसांनी शूट केलं धमाल, मजा आता मस्ती येणारच. तर बघूया नाश्त्याला पण काय बनतंय. तर मस्तपैकी नाश्ता वगैरे पण करू आणि ऑफिसला जाऊ. आता पिल्लूचा आता जरा स्टडी घेऊया. ऑफिसला नको जाऊ, स्टडी घेऊया कारण की पिल्लूची चालू आहे एक्झाम. ओके तर चला भेटूया नंतर, काहीच नंतर भेटू. ओके तोपर्यंत ब्लॉग एन्जॉय. काहीच मित्रांनो नाश्त्याला आहेत मस्त मस्त गरम गरम पोहे. पोहे गरम जेवण बनवत काय पण बोलतं. तर मस्त मस्त पोहे गरम गरम खाऊया आणि डायरेक्ट आता ऑफिसला भेटूया. बोला बिस्किट आणून दिल्या वगैरे. मित्रांनो काहीच मंडळींनो सर्वांनो आलेलो ऑफिसवरून. तर आज ऑफिसवरून येताना जोक काय माहिती आहे का, आज आपल्या इथे भटवडे. तर आज मी पिंक शर्ट घातलेलं, असे मला 4 मुलं भेटली आज. सेम कलर सेम शायनिंग. पिंक कलर कालच्या कंटेंट मध्ये बघा टाकलेला आहे आपल्या चॅनलला. सेम कलरचा शर्ट. आज एक तर आमच्या एरियातलाच होता. तर दोघं तिघं जण 4 जण भेटले मला आज. तर मी गाडी चालवतो, नाही तर मी शूट करणारच होतो, कोणालाच होतो. तर आणि बस पण पडलेली आहे तिथे एक. असे सगळे एवढे. आणि आमच्या इथे आज म्हणजे फर्स्ट टाइम आम्हाला काय भेटले माहिती आहे का तुम्हाला काय भेटलंय आज? भेटलेले आम्हाला मस्तपैकी बघा मळ्याचे मासे भेटलेत आम्हाला. मळ्याचे मासे, मळ्याचे मासे भेटलेत पुन्हा एकदा, ते पण मुंबईमध्ये आमच्या घाटकोपरमध्ये. गावाला नाही भेटत ते, मुंबईला भेटले आम्हाला. आहे का कोकणी माणूस इथं बऱ्याच आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे कोकणी माणूस. त्यामुळे एका माणसाने विकायला आणलेले, खूप जणांनी घेतले माळ्याचे मासे, खूप जणांनी. तर पप्पांनी पण घेऊन आलेले. बघू आता मम्मी आज बनवणार आणि आम्ही खाणार. तर मस्तपैकी आता आम्ही ताडगोळे खाणार आहे. ताडगोळे, येस येस. बघा आता आम्ही खाणार आहे ताडगोळे. पप्पानी छान छान ताडगोळे आणले, सोलतो आणि खातो. कारण की हो लांबा ना, आमचं आहे ना भाई. आमचं आहे ना, आमचं तुम्ही खाल्लं ना. पिल्लू बघा काय केलंय डिश मध्ये. रे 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 काय केलंय हे? ताडगोळ्याचं पाणी काढून टाकलं पण. हा देव बाप्पाला देतोय. तर ताडगोळे खाऊ तिकडे मस्त. आज बनणार मळ्याचे मासे. तर आज आपण मळ्याच्या मासेचा रेसिपी करून टाकू. काय मम्मी रेसिपी ब्लॉग. मम्मी पण जास्त बनवत नाही, पहिल्यांदा बनवलेले. तर आता मम्मी साफ करून घेते, नंतर आपण बनवताना भेटू. हा मस्त मस्त. खाऊन घेऊ मित्रांनो. आता आपण स्टार्ट करत आहे मासे बनवायला. पाण्याचा आवाज नको करू. आणि बघा मासे मम्मीने साफ करून धुवून व्यवस्थित घेतलेले 4-5 वेळा. आणि ह्याच्यामध्ये आता टाकलेले हळद, पहिले आलेले हळद आणि नंतर आलेला आहे मीठ मसाला एव्हरेजचा. पिल्लू पिल्लू तिकडे जा. पिल्लू व्हिडिओ बनवते, आवाज नको ना करू, आवाज नको. आणि मग ह्याच्यामध्ये आलेला आहे मीठ मसाला, ह्याच्यामध्ये आलेला आहे मीठ मसाला एव्हरेजचा. आणि आता काय टाकणार आहे बघूया आपण, थांबा जरा. लाल मसाला आलाय, तिखट चवीनुसार टाका. हे 1 किलो मासे घेतलेत आम्ही. 1 किलो मासे भाई. मासे म्हणजे काय कोकणातलं एकदम फेवरेट. कोकम आणि हिरवी हिरवी मिरची अख्खी एकदम अशीच टाकायची. हे बघा
एकदम कोकणी स्टाईलनेच बनवणार आम्ही, कोकणी स्टाईलने. आणि मग येणार आहे ह्याच्यामध्ये मस्तपैकी 1 किलोमध्ये 1, 2, 3 आणि मला वाटतं 4 पळी तेल आलेलं आहे. नंतर भेटणार, नंतर इथं नंबर नका लावू चला. आणि आपण ह्याच्यामध्ये काही गरम मसाला वगैरे नाही टाकत, नॉर्मलच असतात. आणि मग आलेलं 1 टोप भरून पाणी, छोटा टोप. हो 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 हो. ह्या कढीमध्ये बसतील की बाहेर येतील, काय वाटतं तुम्हाला? आणि मग गॅस चालू करायचा, पाणी ओतून झाल्यानंतर. आता ह्यांना थोडंसं आपण काय करायचं, शिजून द्यायचंय. मग नंतर आपण आता हे मीठ राहिले आणि मग चवीनुसार मीठ. ओके, मीठ आलेलं आहे. आणि आता जरा शिजू द्या आणि नंतर आपण परत भेटूया. एकदम सिंपल आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर आता जरा शिजू द्या त्याला आणि मग नंतर आपण बघूया अशा प्रकारे शिजत आहेत. कोकम तर आलेलं आहे, आमच्या गावीचं झाड आहेत कोकमची, ती सुकवलेली कोकम मस्तपैकी टाकलेली आहे. आता बघू, शिजू दे, मग भेटू आपण परत. सोपी एकदम छोटी रेसिपी, म्हणून मी बोला रेसिपीचा ब्लॉग होऊन जाऊ. तर कोणाकोणाचे फेवरेट आहेत माळ्याचे मासे, कोकणात आहेत, त्यांनी कमेंट करा, होऊ द्या आपल्याला पण कोणाला आवडतात माळ्याचे मासे. हॅलो, इकडे मस्त आता माशाला जरा हे आलेले, काय आले, उकळी आलेली आहे. उकळीच ना, कड आले कड समजून घ्या. तर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया थोडा वेळ. किती वेळ ठेवायचं? 10-15 मिनिटासाठी ठेवायचं आणि मग जेवायला बसायचं. मला वाटतं नाही, नंतर बसायचंय. 10-15 मिनिटासाठी झाकण मारून ठेवायचंय. तर आलेलं आहे. तर तोपर्यंत आपण दळण घेऊन या, दळण आणायला चाललो. ओके. आणि आमचे साहेब आले भाई, दमलेला साहेब भाई. काय मारलंय सांग सर. हा, गेस कर. आज वार आहे बुधवार. तर मला वाटतंय बॅक शोल्डर भाई तेरा फ्लो ही गलत जा चेस मारले. मग काय मारलंय, बायसेप काय. माझं फेवरेट बॅक वर्कआउट बोललो. अरे हा, काय ते, अरे काय ते अरे ते काय मारायचं मला लक्षात. लोकांना दाखवतो बघा. अरे मी विसरलोय असं. ते नाही का असं काय ते, लेग मारले. लेग मारले. आज कुठले लेग भाई, शनिवारचे वगैरे अरे मागायले. मी डबल मारतोय लेग ट्रायसेप. बघितलं का भाई, शनिवारी पण मारणार. वरती काय बॉडी नाही आणि पाय बनवायचा आलाय, काय बोलायचं आहे. अरे भाई ते एकच वर्कआउट आहे, त्याच्यात दम नाही लागत, बाकीच्यात जीव निघतो. पाय बनवायचा चाललाय, वरची बॉडी कोण बनवणार. लाईट मारतो पण मस्त वाटतं. पण नुसता कुठं गेला की पहिलं तेच मारतोय, बाकी केस नको, बायसेप नको, नाही ना. हा शोल्डर नको. शोल्डरची बॅगचा पट्टा असा वर आला पाहिजे, समजलं का. काय बोलतो, हा, बटरफ्लाय ऑन बॅक. मित्रांनो, मंडळीनो, मैत्रिणीनो, सगळ्यांनो, आज बनते इकडे आणि बायको आणि इकडे मस्तपैकी बनते अंड्याची काहीतरी रेसिपी बनते खमंग अशी. आणि मस्तपैकी बघा मसाला बिसाला सगळं चालू आहे. तर आणि हा आमचा विहान, कोण बनेगा जियान. तर खाली मस्तपैकी बनतायत, खाली मस्तपैकी बनले माळ्याचे मासे. हा, ती रेसिपी ब्लॉग बघितलेला आहे आम्ही. अरे आता टाकणार आहे ना हे बाबा, टाका ना लवकर. टाकतो ना भाई, जरा थांबा. उद्या येणार सकाळी 9 वाजता. तू जेव्हा शाळेत असशील. सुट्टी आहे. आणि आमचा बघा रडवा. तर बघू काय रेसिपी बनते, आपण नंतर बघूया. आता इकडे बनवू द्या, मस्त बनवू द्या, मग नंतर बघूया. ओके, काय रेसिपी आहे ती आज. रेसिपी बाई. अंड्याचे पोळे गेले आतमध्ये, दुसरा पण गेलाय आणि तिसरा पण पिल्लूसाठी, आणि चौथ्याचा मात्र काहीतरी होतंय. चौथा खूपच मोठा असल्याने तू थांबव, तू काय करतो दाखवते ना मोठा झाला तरी. आता याला 2 भाग करून बिचाराला ओरडायचं नाही लागणार. कडक आहे बाई, तडक तर पडत काय. गॅस लवकर नाही. चला, आणि इकडे बघा, इथं रेसिपी शॉर्ट्सला येणार आहे, जाऊन बघा. एकदम बनबनीत लागत आहे.
वरती प्लास्टर ऑफ पॅरिस. हो ती रेसिपी आपण नंतर बघू खाताना. माळ्याचे मासे मित्रांनो, गाळ्याचे मासे हलवून घ्यायचे नाहीत पप्पानी सांगितलं आमच्या. वरच्यावर घ्या, पाणी कमी होईल. ओके ओके, साईडने घ्या रे. हा, तर मी अशा प्रकारे घेतो. बघूया आपण कसे आहेत, टेस्ट करूया. पिशवी पाहिजे ना. हा, ही ताईन दिलेली पिशवी. हे घे बाळा. माळ्याचे मासे आलेले. हा हा, ठीक आहे. जेवायला ये बाळा. माळ्याचे मासे आलेले आहेत बघा. हे मासा उलटा झाला. ताईने दिलेली अंड्या पोळ्याची रेसिपी, मला पण नाव नाही माहिती, गाव नाही माहिती. मी घेणार आहे आता टेस्टला. हा, अंड्यासोबत हे असे मसाले टाकलेले. चला घ्या सर्वांनी. अरे खाली पण अंडा आहे. आता आपण रेसिपी टेस्ट करूया आणि डायरेक्ट नंतर सांगतो मी कशी झाली ती. कारण की आता जेवायचंय मला. त्याला ताईने द्या. सुबह आहे मग. आणि आपले मळ्याचे मासे बघू. आंबे तुमचा जीव एक नंबर. देऊ तुला नंतर भेटू नंतर. मित्रांनो, लय गरम झाले. एक कंटेंट छोटासा शॉर्ट असा फनी शूट केलाय अचानक मध्येच, पण तुम्ही काय दाखवला नाही. तुम्ही तो जाणून डायरेक्ट आपल्या चॅनलवर येईल उद्या किंवा परवा दुपारी. तर बघा नक्कीच. तर आणि मासे मळ्याचे एक नंबर झालेले. आणि ताईने काय रेसिपी बनवली मला नाव नाही माहिती, पण छान झालेली. अंड्याची आणि ती ग्रेव्ही जी बनवलेली छान लागत होती. तर तिच्या चॅनलला जाऊन रेसिपी बघा. इथे मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या लिंक असतेच, जाऊन बघा. आणि तुम्ही पण बनवा, तुम्ही पण ट्राय करा. आणि माळ्याच्या माशाचा रेसिपी ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. तर गरम झाले कारण शूट केलं. पंखा नको, आवाज नको, हे नको. तर पण चाळीमधला आवाज असतोच. ते ॲडजस्ट करून केलेलं आहे शूट. तो उद्या परवा येईलच. तर शिकूया आणि या ब्लॉगला करूया समाप्त. तर कसा वाटला कमेंटमध्ये आजचा ब्लॉग सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री, काळजी घ्या.